मी प्रज्ञा तेली। आज मी तुम्हाला फ्लावरची भाजी करून दाखवणार आहे। इथं हा मी इथे फ्लावर घेतलाय। मी हे बघा आलं लसूण ना क्रश करून घेतली, कांदा, कढीपत्ता, एक टोमॅटो, धना जिरा पावडर आणि मसाला आणि थोडंसं जिरं वापरणार आहे मी आणि मीठ। मी इथे टोप गरम करून घेते। गरम झालेलं आहे। आता मी याच्यात थोडं तेल ओतते। तेल गरम झालंय। आता मी हा कांदा आणि कढीपत्ता ते पहिले भाजून घेते। कांदा आणि कढीपत्ता भाजून घेते। भाजल्यावर तुम्हाला मी दाखवते। हे कांदा भाजलेला आहे। मी आता ना हे टाकते, आलं लसूण टाकते क्रश केलेली आणि भाजून घेते। जास्त नाही भाजायचं, हलकं हलकं भाजून घ्यायचं, करपवायचं नाही। आणि थोडीशी हळद, चिमूटभर हळद टाकायची, जास्त नाही टाकायची हळद, त्याला कलर चांगला येण्यासाठी। तेलामध्ये हळद टाकते ना कलर चांगला येतो। आणि मी टोमॅटो टाकते। आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मीठ टाकून घ्यायचं, टोमॅटो लगेच विरघळतो। आणि 5 मिनिटं याच्यावर झाकण ठेवायचं, 2 मिनिटासाठी। ते विरघळून जाईल टोमॅटो। हा बघा टोमॅटो विरघळलेला आहे। आता याच्यात मी मसाला आणि धना जिरा पावडर याच्यात टाकणार। तुम्ही याच्यात पावभाजी मसाला पण टाकू शकता, गरम मसाला पण टाकू शकता। मी तर नाही टाकणार आहे, कारण याच्यात मी धना जिरा पावडरच वापरणार आहे। आणि आता हा मी फ्लावर आणि बटाटा, याच्यात बटाटा पण घातलाय मी। बटाटा जर तुम्ही सांगितलं नव्हतं दाखवते, बटाटा टाकलाय पातळ चिरून। बाकी वाटप वगैरे काय नाही, आणि असंच मी शिजवून घेणार आहे। आणि हलवून घ्यायचं। आणि असंच झाकण मारून घ्यायचं, आणि पाणी नाही घालायचं, त्या भाजीचं पाणी भाजीला सुटायला द्यायचं। थोडं आणि पाणी घालायचं। हे बघा भाजीला पाणी सुटलंय बघा। भाजीला ना भाजीचं पहिलं पाणी सुटायला द्यायचं, नंतर मग भाजीत पाणी घालायचं। हे भाजीला पाणी सुटलंय ना, हे ताटलीतलं पाणी आहे ना ते भाजीत टाकायचं, भाजी मग शिजवून घ्यायची। ताटावर पाणी ठेवायचं। तुम्ही बघू शकता, बघा भाजीचं पाणी आटलेलं आहे। थोडंसं अजून आटायला मी कोथिंबीर टाकते त्याला, कोथिंबीर टाकते आणि ढवळून घेते। आता मी झाकण नाही ठेवणार आहे, पहिलं पाणी सुकायला देणार आहे। पाणी सुकून दे, मग तुम्हाला मी दाखवते। तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी आटलेलं आहे, पूर्णपणे आटलेलं आहे भाजीतलं पाणी। एवढंच पातळ झालं, नंतर सुकल्यानंतर भाजी थंड झाल्यावर ना हे होते, भाजी घट्ट होते। गॅस बंद करते आणि दाखवते। केलेली फ्लावरची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा। आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा। चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये।